नमस्कार. नवरात्रीच्या उपवासाकरिता आज आपण उपवासाची खीर करणार आहोत. उपवासाची रताळ्याची खीर स्वादिष्ट लागते आणि झटपट 10 मिनिटात होते. आई अन्नपूर्णा रेसिपीत आपले स्वागत आहे. चला तर बनवूया उपवासाची रताळ्याची खीर. साहित्यामध्ये 1 वाटी गुळाचे पाणी, अर्धा किलो उकडलेले रताळे, ओल्या खोबऱ्याचे काप, 3 वेलची, 2 चमचे खसखस, 3 चमचे तूप आणि आवडीनुसार काजू मनुका. सर्वप्रथम उकडलेल्या रताळ्याचे साल काढून घेऊ. हे रताळे कुकरमध्ये उकडून 4 ते 5 शिट्ट्या करून घेतलेले आहे. अशा प्रकारे सर्व रताळ्यांचे साल काढून घेतलेले आहे. आता हे सर्व रताळे हाताने कुस्करून घेऊ. रताळे काट्या चमच्याने मॅश केले तरी चालेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन मिळेल. सर्व रताळे छान कुस्करून झालेले आहे. आता ओल्या खोबऱ्याचे काप, खसखस आणि वेलची मिक्सरमधनं वाटून घेऊ. पाणी न टाकता अशा प्रकारे वाटण तयार करून घ्यायचे आहे. खीर बनवण्याकरिता कढईमध्ये 3 चमचे तूप टाकू. तुपामध्ये काजू व मनुका तळून घेऊ. काजूचा रंग सोनेरी होईपर्यंत तळून घेऊ. काजूचा रंग सोनेरी झालेला आहे, ते आता प्लेटमध्ये काढून घेऊ. आता त्याच तुपामध्ये कुस्करलेले रताळे टाकून परतून घेऊ. मंद आचेवर रताळे परतून घेऊ. साधारण 2 ते 3 मिनिटे रताळे परतून घ्यायचे आहे. रताळे परतून झाल्यावर त्यामध्ये ओले खोबरे, खसखस, वेलचीचे वाटण टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता त्यामध्ये गुळाचे पाणी टाकू. इथं मी 1 वाटी गुळामध्ये पाणी टाकून गुळाचे पाणी बनवलेले आहे. साधारणपणे 5 मिनिटे खीरीला उकळी आणून घेऊ. खीर जवळजवळ झालेली आहे. त्यात आता काजू मनुका टाकून मिक्स करून घेऊ. स्वादिष्ट अशी रताळ्याची खीर तयार आहे. ती सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. काजू मनुकाने खीर सजवून घेऊ. अशा प्रकारे नवरात्री उपवासाकरिता रताळ्याची खीर तुम्ही नक्की करून पहा. ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका उपवासाच्या नवीन रेसिपीसह.